मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण हॉटेल स्टाईल चटणी कशी बनवायची ती पाहणार आहे। ही चटणी तुम्ही इडली, डोसा किंवा आप्पे बरोबर खाऊ शकता। खूप मस्त लागते, तर नक्की ट्राय करा। व्हिडिओ लास्ट पर्यंत पाहत राहा। मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। चटणी बनवण्यासाठी 2 ते 3 चमचे भाजकी डाळ घेतलेली आहे। ह्या डाळीऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा वापरू शकता। 1 ते 1.5 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, असे तुकडे करून घेतलेत। अर्धा इंच आल्याचे पण तुकडे करून घेतलेत आणि 4 हिरव्या मिरच्या मी तिखटसाठी घेतलेत। तिखटचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। ह्या खूप तिखट आहेत म्हणून मी 4च घेतलेत। आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे। वाटताना तुम्हाला असं वाटलं की पाणी हवं आहे तर अजून पाणी टाकू शकता। आता मिक्सरला मी पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे। एका बाउलमध्ये काढून घेऊया। चटणी तुम्ही अशीही खाऊ शकता, पण थोडं चटणीला तडका दिला की अशी खमंग चटणी खायला छान वाटते। 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे। 1 चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा मोहरी ॲड करायचे। 6 ते 7 पानं कढीपत्त्याची घ्यायचे, छान अशी तडतडून द्यायची। 3 ते 4 सुक्या मिरच्या घेतल्या लालवाल्या आणि चिमूटभर हिंग घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि खमंग फोडणी या चटणीवर टाकायची। म्हणजे ही चटणी खायला इतकी छान लागते। आपण आता हा तडका चटणीवर टाकून घेऊया। वाव, मस्तच। ही चटणी तुम्ही डोश्याबरोबर खाऊ शकता, इडली बरोबर खाऊ शकता किंवा आप्पे बरोबर सुद्धा खाऊ शकता। तर ही चटणीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा। आणि वेळात वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद। असंच आपण पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत गुड बाय। आपण इडली, डोसा आणि आप्पे बरोबर खाण्याची चटणी आता बनवून तयार झालेली आहे। ही चटणी तुम्ही बनवून बघा आणि याचा आस्वाद मात्र नक्की घ्या। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत गुड बाय।